रामचंद्र प्रभूची वाट पाहत होती। आएंगे रघुराई तो मैं आसन पे बिठाऊंगी, बैठे बैठे मेरे अपने हाथों से खिलाऊंगी, साथ साथ लखन जियों का आवन होगा, शबरी के बुढ़ियों रामचंद्र प्रभू आले ना, तिने ठरवलं होतं देवाला पाटावर बसवीन, गोड गोड पोरं खाऊ घालीन, ती स्वतः भाग विभोर झाली शबरी आणि देव ज्याला झोपडीमध्ये आले त्याला स्वतः पाटावर बसली, गोड गोड पोरं स्वतः खाऊ लागली, आपण आपण पोरं देवाला देऊ लागली। एवढी दीन एवढा भाव त्या ठिकाणी भगवंताच्या चरणावर। महाराज नुसतं दीन झालं नाही तर भगवंत एवढं एवढं काय देतो महाराज, एवढं काय देतो, काय देतो हो अभंगाचा विसर आपुला वैभवे आपला संसार सुद्धा त्या ठिकाणी देतो। पुढचा भाव थोड्याच वेळात पाहू, थोडं भजन करा।